ज्यावेळी महाभारत झालं, त्यावेळी अर्जुनालाही डिप्रेशन झालं होतं, ज्याला विषाद बोललं जातं. सो त्यावेळी त्याचा सारथी कृष्ण होता आणि त्याने त्याला तिथे काउन्सिलिंग करून त्याच्यातून बाहेर काढलं होतं. एखादा मित्र माझ्याशी असा वागला किंवा एखाद्या कलीगने पॉलिटिक्स केलंय, तर मग त्या गोष्टीमुळे त्याने असं का केलं? मग का केलं त्यानंतरनं ते सायकल सुरू राहते. मग वेगवेगळे विचार त्याला जोडले जातात. म्हणजे बायका सुसाईड करतात, पुरुष सुसाईड करतायत, लहान मुलं सुसाईड करतायत. स्वतःचा आवर नसेल, याच्यामध्ये कंटाळा होत असेल किंवा इच्छा होत नसेल, तर त्यांनी हेल्प घेणं गरजेचं आहे. सायकॉलॉजिस्टकडे जाणं गरजेचं आहे. मिसअंडरस्टँडिंग खूप जास्ती आहे आणि कम्युनिकेशन गॅप खूप आहे. आता जर आपण बघायला गेलो हसबंड वाईफमध्ये, तर त्यांच्यामध्ये हेल्दी कम्युनिकेशन होत नाही. मग कुठल्याही टॉपिकवर असेल, जर तुम्हाला आज कुठली मुलगी आवडली, तर तुम्ही येऊन स्पष्टपणे आपल्या बायकोला सांगू शकता आणि तेवढंच तिने पण ते अंडरस्टँड करून घेणं गरजेचं आहे, राईट? कमिटमेंट ही आजकालच्या मुलांना नकोय. कमिटमेंटमध्ये अडकून राहणं आजकालच्या मुलांना नाही आवडत. जसं की आता बरेचसे पॅटर्न आले. बेंचिंग झालं, सिच्युएशनशिप झालं, त्याचबरोबर घोस्टिंग झालं. असे खूप सारे टर्म्स आता निघालेले आहेत. स्ट्रेस हा खूप मोठा रोल प्ले करतो. जसं की मुलींना पिरियड्स, त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स होणं. नमस्कार, वलय पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण परत एकदा भेटत आहोत एका नवीन व्यक्तीसोबत. तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे की आजच्या काळामध्ये मानसिक आरोग्य किती महत्त्वाचं आहे. वेगवेगळ्या कारणाने आपल्या सर्वांनाच मानसिक आरोग्याशी झुंज द्यावी लागते. तर आजच्या भागामध्ये आपल्याबरोबर आहे सायकॉलॉजिस्ट निकिता जगताप. नमस्कार मॅडम, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मी छान. तर तुम्हाला सायकॉलॉजिस्ट विषयी आणि स्वतःविषयी जी आवड होती ती कधी कळली आणि तुम्ही सायकॉलॉजिस्ट म्हणूनच का करिअर निवडलं? ओके. फर्स्ट ऑफ ऑल कसं असतं ना, की ज्यावेळी आपण एजमध्ये येतो, त्यावेळी आपलं गोल फिक्स नसतं. सो तसं माझंही होतं, की माझं एक्झॅक्टली असं नव्हतंच, की मला सायकॉलॉजी करायचं आहे. पण जेव्हा मी ग्रॅज्युएशन केलं, ग्रॅज्युएशनमध्ये सायकॉलॉजी हा सब्जेक्ट मला इंट्रोड्यूस झाला. त्याच्यानंतरनं मला त्याच्यात इंटरेस्ट निर्माण झाला आणि लहानपणापासूनच एक आवड होती, की लोकांना मदत करायची. सो ज्यावेळी सायकॉलॉजी इंट्रोड्यूस झाला, तर या पद्धतीने मी लोकांपर्यंत पोहोचू शकते, त्यांना हेल्प करू शकते, याची आवड निर्माण झाली. मग पुढे मी मास्टर सायकॉलॉजीमधून केलं आणि मग लोकांना हेल्प करणं. जसं दैनंदिन जीवनामध्ये आजकाल आपण पाहतो, की बरेचसे लोकं मानसिक आरोग्याला झुंज देत आहेत. सो अशा वेळी योग्य हेल्प भेटली, तर ते याच्यातून बाहेर पडू शकतात. म्हणून मी हा सायकॉलॉजी विषय घेतला. ओके. मॅडम, मग तुमचं जे सायकॉलॉजी किंवा हे जे एज्युकेशन आहे ते कुठून कंप्लीट झालंय? माझं पुणे युनिव्हर्सिटीमधूनच ग्रॅज्युएशनही झालेलं आहे आणि मास्टरही झालेलं आहे. ओके. तर नॉर्मली आपण सगळ्यात जास्त जो शब्द ऐकतो की मी डिप्रेशनमध्ये होतो. तर हे डिप्रेशन वगैरे ही कारणं आपल्याला 10 वर्षापूर्वी कधीच ऐकायला नव्हती मिळाली. बरोबर. पण आजच्या घडीला आपल्याला सगळ्यात जास्त डिप्रेशन, ट्रॉमा, स्ट्रेस या सगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात. तर याच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे? सो आजकाल ही टर्म खूप जास्त इंट्रोड्यूस झालेली आहे. डिप्रेशन, स्ट्रेस, एन्झायटी, ट्रॉमा या गोष्टी. कारण की गेल्या 10 वर्षापूर्वी असं होतं की आपल्याला मित्र होते ज्यांच्यापाशी आपण बोलू शकत होतो, त्यांना शेअर करू शकत होतो आणि तिकडे जजमेंट नसायचं. कारण की आता असं झालेलं आहे की प्रत्येकालाच कृष्णासारखा सारथी मिळत नाही. ज्यावेळी महाभारत झालं, त्यावेळी अर्जुनालाही डिप्रेशन झालं होतं, ज्याला विषाद बोललं जातं. सो त्यावेळी त्याचा सारथी कृष्ण होता आणि त्याने त्याला तिथे काउन्सिलिंग करून त्याच्यातून बाहेर काढलं आणि त्याचं जे गोल आहे ते अचीव्ह करण्यासाठी हेल्प केली. सो या गोष्टी तेव्हाही होत्या, परंतु आत्ताच्या जमान्यात किंवा आत्ताच्या एरामध्ये कृष्णासारखा सारथी कोणाकडे नाहीये. त्यामुळे जजमेंट हे लवकर केलं जातं. त्यामुळे आपण बोलताना किंवा सांगताना लोकं विचार करतात, की ह्याला सांगू की नको? जर मी सांगितलं तर हा कसा जज करेल? त्यामुळे त्या गोष्टी मनात ठेवल्या जातात आणि मनात ठेवल्यामुळे त्या गोष्टींचा आउटबर्स्ट होतो आणि आउटबर्स्ट अशा पद्धतीने होतं, त्याने फिजिकली, मेंटली आणि इमोशनली आपण सफर होत जातो. त्यामुळे मग डिप्रेशन, एन्झायटी या गोष्टी वाढू लागल्या. गोष्टी मनातल्या मनात राहिल्यामुळे, कोणाला न सांगण्यामुळे त्या गोष्टी खूप जास्ती वाढल्या. त्यामुळे मग आत्महत्येचे विचार येणं, या सगळ्या गोष्टी कालांतराने आत्ता सध्या खूप जास्ती वाढत आहे. ओके मॅडम, म्हणजे आधी आपल्याला सगळ्यात प्रचलित विषय म्हणजे मला कसं तरी होतं यालाच अँक्झायटी म्हणायचं का? हो. येस. यालाच एन्झायटी म्हटलं जातं. परंतु एन्झायटी हा आजार आहे. पण तो आजार कधी म्हणायचा याच्या पण एक काय म्हणतात की क्रायटेरियाज आहेत. क्लिनिकली जर आपल्याला एन्झायटी डिसऑर्डर झालाय, हे कधी म्हणायचं हे ॲक्चुअली लोकांपर्यंत पोहोचलेलं नाहीये. एन्झायटी प्रत्येकामध्ये असते. तुम्हामध्ये आहे, माझ्यामध्येही आहे. जरी मी सायकॉलॉजिस्ट असले, तर एन्झायटी माझ्यामध्येही आहे. पण एन्झायटी डिसऑर्डर आपण कधी म्हणू शकतो? ज्यावेळी खूप जास्ती आपल्याला एखाद्या गोष्टीची चिंता वाटत आहे, खूप भीती वाटत आहे त्याला आणि ओव्हर थिंकिंग. येस, ज्याला ओव्हर थिंकिंगही आपण म्हणू शकतो. सो मॅडम, जे अँक्झायटी म्हणतो आपण तो आजार आहे का खरंच?
हो, एन्झायटी हा आजार आहे, परंतु त्याला आजार कधी म्हणायचं आणि केव्हा आपण म्हणू शकतो की आजार झालाय, याचे काही स्पेसिफिक क्रायटेरियाज आहेत. जसं की एन्झायटीमध्ये सतत चिंता लागून राहते, सतत भीती वाटत राहते आणि या गोष्टींमुळे डे टू डे लाईफमध्ये तुमचं सर्व्हाईव्ह करणं डिफिकल्ट होऊन जातं. आणि नॉट ओन्ली डे टू डे लाईफ, त्याचबरोबर फिजिकली पण खूप जास्ती आपल्याला सिम्प्टम्स दिसून येतात. जसं की पाल्पिटेशन होणं, म्हणजे हृदयाचे ठोके खूप जास्ती वाढणं असेल, स्वेटिंग होणं, एकदमच स्टक होऊन जाणं, भीतीमुळे हातपाय थरथरणं, या सगळ्या गोष्टी होतात. या गोष्टी कमीत कमी 6 महिने कंटिन्यूअस होत असतील, तर आपण एन्झायटी आजार आहे असं म्हणू शकतो. अदरवाईज प्रत्येकाला ही एन्झायटी आहेच ओके. आणि त्याला आपण प्रत्येकजण डील करतो. ओके. म्हणजे आता मॅडम एक नवीन म्हणजे ओव्हर थिंकिंग हा जो प्रकार आहे, तो त्यानी काय-काय नुकसान होतो किंवा हा जो मेंटल स्ट्रेस वगैरे प्रकार आहे, त्या ओव्हर थिंकिंग आणि यानी याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात? ओके. हां. ओव्हर थिंकिंग हा खूप मोठा रोल प्ले प्ले करतो मेंटल हेल्थमध्ये. जसं की ओव्हर थिंकिंग म्हणजे की मोस्ट प्रोबॅबली निगेटिव्ह थिंकिंग खूप जास्त होतं. एखादा मित्र माझ्याशी असा वागला किंवा एखाद्या कलीगने पॉलिटिक्स केलंय, तर मग त्या गोष्टीमुळे त्याने असं का केलं? मग का केलंय त्यानंतरनं ते सायकल सुरू राहते. मग वेगवेगळे विचार त्याला जोडले जातात आणि ते सगळे विचार नकारात्मक असतात. तिकडे सकारात्मक विचार यायला जागाच नसते आणि त्याच्यामुळे काय होतं की मग आपण नैराश्यामध्ये जायला लागतो. ओव्हर थिंकिंगमुळे आपण नैराश्यामध्ये जायला लागतो. निगेटिव्हिटी वाढत जाते. मग डे टू डे लाईफमध्ये काही काम करायची इच्छा होत नाही. सेल्फ कॉन्फिडन्स कमी होऊन जातो. सेल्फ डाऊट यायला लागतो. कालांतराने जर वर्किंग प्लेसमध्ये काही इश्यू असेल, तर तिथे जायला नको-नको वाटतं आणि याच्यामुळे मग जेवणावरती इफेक्ट होतो, झोपेवरती इफेक्ट होतो आणि या सगळ्यामुळे मग आपण मेंटली सफर व्हायला लागतो. सो ओव्हर थिंकिंगमुळे मेंटल हेल्थला खूप जास्ती इम्पॅक्ट होतो. सो ओव्हर थिंकिंग जर आपल्याला थांबवायची असेल, तर आपल्या क्लोज वन जे पर्सन आहेत, त्यांच्याशी बोलणं गरजेचं आहे. ज्याच्यासोबत आपल्याला अ, ज्याच्यामुळे आपल्याला ओव्हर थिंकिंग होते आहे, तर ती का होते आहे? त्याचा रूट कॉज काय आहे? तिकडे पोहोचणं गरजेचं आहे. अशा वेळी तुम्ही डायरी आणि पेन घेऊन तुमचे विचार जर उतरवले डायरीमध्ये, तर तुम्हाला खूप जास्ती क्लॅरिटी येते, की बाबा कुठल्या गोष्टींनी आपल्याला त्रास होतो आहे आणि जो त्रास होतो आहे, त्यासाठीची जी गोष्ट आहे, ती तेवढी व्हॅलिड आहे का? आणि त्याच्यामुळे माझं किती नुकसान होतंय? डायरीमध्ये जर आपण लिहिलं, तर तिथे जजमेंट देणारं कोणी नसतं आणि आपल्या विचारांची आपल्याला क्लिअरिटी तिथे जाणवून येते आणि याने मग ओव्हर थिंकिंग थांबते. तो नॉर्मली ओव्हर थिंकिंग ह्या घरी म्हणजे हाउसवाईफ ज्या असतात, त्या जास्त अशा थिंकिंगमध्ये अडकलेल्या असतात. तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी? हो, हाउसवाईफ म्हणाल किंवा ओव्हरऑल सगळेच, पण कंपॅरेटिव्हली हाउसवाईफ घरात असल्यामुळे ओव्हर थिंकिंग खूप जास्ती होते. आता पूर्वी असं होतं की डोमेस्टिक व्हायलन्स म्हणा किंवा एकत्र कुटुंब असल्यामुळे ओव्हर थिंकिंग खूप जास्ती व्हायचं. पण त्याचबरोबर एकत्र कुटुंब असल्यामुळे कोणीतरी जवळचा पर्सन असायचा ज्याच्यासोबत मी शेअर करायचे. बट आत्ता असं झालं की न्यूक्लिअर फॅमिली झालेल्या आहेत. हसबंड वाईफमध्ये थोडे बहुत वाद झाले किंवा मुलाने काही वेडं-वाकडं बिहेवियर केलं, तर आई त्याचा खूप जास्ती विचार करते आणि त्या विचारामध्ये ती पूर्ण दिवस असते. हसबंडसोबत काही झालं तर ते कामाला निघून जाणार आहेत, त्यांच्या कामामध्ये ते व्यस्त राहतात. पण फिमेल जी आहे ती घरात असल्यामुळे त्या विचारांमध्येच खूप जास्ती गुरफटते आणि त्या विचारांमुळे मग ती तिचं जेवण स्किप करणं असेल, कामामध्ये लक्ष न लागणं असेल, त्याच्यामुळे मग खूप जास्ती स्ट्रेस वाढणं असेल, त्यामुळे ओव्हरऑल तिच्या फिजिकल आणि मेंटल हेल्थवरती इम्पॅक्ट होतो. जसं की पिरियड सायकलवरती इम्पॅक्ट होणं ओव्हर थिंकिंगमुळे. मग कोणासोबत न बोलणं, जर मी बोलले नाही तर मला गोष्टींची क्लॅरिटी येत नाहीये आणि त्यामुळे ओव्हर थिंकिंग वाढत राहते आणि ती सफर होत राहते या गोष्टींमध्ये. सो ही ओव्हर थिंकिंग कमी करण्याचा काय उपाय आहे मग? सी ओव्हर थिंकिंग कमी करण्यासाठी अँड ओव्हरऑल आपल्या मेंटल हेल्थची काळजी घेण्यासाठी मोस्टली मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे. मेडिटेशन म्हणजे आपल्या मेंदूचं एक खाद्यच आहे. जसं शरीर आपल्याला तंदुरुस्त राहण्यासाठी आपण अन्न-पाणी खातो, त्याचबरोबर आपल्या ब्रेनला मेडिटेशनची खूप गरज आहे. कमीत कमी दिवसातून जसं आपलं रुटीन असतं, की सकाळी ब्रेकफास्ट, तसंच उठल्यावरती ॲटलीस्ट 10 मिनिटं मेडिटेशन करणं, रात्री झोपण्याआधी 10 मिनिटं मेडिटेशन करणं. त्याचबरोबर कमीत कमी 6 ते 7 तास पुरेशी झोप घेणं गरजेचं आहे. त्यात पण आपली जी स्लीपिंग सायकल आहे, जी नॅचरली असते, जसं की 10ला किंवा 11ला झोपणं आणि सकाळी 7-8ला उठणं, ही नॅचरल स्लीपिंग सायकल असणं गरजेचं आहे. याच्यामुळे ओव्हर थिंकिंगही कमी होईल, हेल्दी माइंडसेट राहतो आणि त्याचबरोबर आपलं मेंटल हेल्थही हेल्दी राहते. ओके. मी असं पण बघितलं, की असं म्हणतात, की ज्यावेळेस मेंटली डिस्टर्ब जी लोकं आहेत, ती स्वतःलाही इजा करू शकतात आणि दुसऱ्यालाही इजा करू शकतात. तर हे कितपत खरं आहे? हो, नक्कीच. हे तितकंच खरं आहे, ज्यावेळी मेंटली ते डिस्टर्ब असतात, त्यावेळी ते स्वतःसोबत इतरांनाही इजा करू शकतात. म्हणजेच ते कुठल्यातरी आजाराला सफर करता आहेत. मेंटल हेल्थचा म्हणजे सायकॉलॉजिकल इलनेसला ते सफर करत आहेत. सो हे तितकंच खरं आहे. ज्यावेळी आपल्याला अशी लक्षणं आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला दिसत असेल कोणामध्ये, तर प्रोफेशनल हेल्प घेणं खूप जास्ती गरजेचं आहे.
सायकोलॉजिस्ट किंवा सायकोलॉजिस्टकडे जाऊन कन्सल्ट करणं गरजेचं आहे. त्यावेळी आपल्याला क्लॅरिटी येणार आहे, की एक्झॅक्टली काय इलनेस आहे आणि त्याच्यासाठी काय ट्रीटमेंट घेतली पाहिजे. नाही, आतापर्यंत तरी मी बघतोय की सोसायटी एवढी मॅच्युअर नाही झाली आहे की या या गोष्टींना रोग किंवा असं एक अशा पद्धतीचा साच्यामध्ये अजून आपण बघत नाही. तो मग सायकॉलॉजिस्टकडे जाणं फार वेगळा विषय राहिला. तर तुम्हाला ही गोष्ट अजून कशा पद्धतीने चेंज व्हायला पाहिजे असं वाटतं? हां. आता जसं की आपल्या सोसायटीमध्ये टॅबू आहे. सायकॉलॉजिस्टकडे जाणं किंवा सायकियाट्रिस्टकडे जाणं म्हणजे की हा वेड आहे. अजूनही असंच मानलं जातं. कंपॅरेटिव्हली पूर्वीपेक्षा आत्ता अवेअरनेस क्रिएट झालाय. पण मला वाटतं की अजून अवेअरनेस क्रिएट करण्याची गरज आहे या गोष्टींसाठी. कारण की सर्दी खोकला लगेच दिसून येतो. थंड खाल्लं, नाक गळायला लागलं, सर्दी झाली आहे. त्याचबरोबर ताप आलाय, अंग गरम झालंय, ताप आला हे कळून येतं. मग आपण डॉक्टरांकडे जातो, मेडिसिन्स घेतो आणि रिकव्हर होतो. बट तसंच मेंटल हेल्थ ही कळून येत नाही. ज्यावेळी आपल्याला स्ट्रेस आहे, बर्डन आहे, त्याच्यामुळे आपल्या मेंटल हेल्थवरती इम्पॅक्ट होतो आणि हळू सो या गोष्टींचा आउटबस्ट होतो आणि आउटबस्ट अशा वेळी होतं, की ज्यावेळी कुठलातरी मोठा आजार झालेला असतो. मग लोकं म्हणतात हा वेड्यासारखाच वागतोय. मग देवाकडे जाणं, जादूटोणा करणं या गोष्टी केल्या जातात. त्याने आणखी आजार क्रॉनिक होतो किंवा वाढत जातो. क्रॉनिक म्हणजे जुना आजार होतो. आणि जेवढा आजार जुना होतो, तेवढं रिकव्हरीला डिफिकल्टीज येतात. सो त्यामुळे लोकांपर्यंत अवेअरनेस क्रिएट करणं गरजेचं आहे. सो अवेअरनेस क्रिएट करणं म्हणजे मेंटल हेल्थबद्दल काही आर्टिकल्स असतात ते वाचणं गरजेचं आहे. जे कोणी एज्युकेटेड पर्सन आहे त्यांच्याशी बोलणं गरजेचं आहे. हेल्प सीक करणं गरजेचं आहे बेसिकली. सो त्याच्यामुळे होणारे जे नुकसान आहेत ते वाचेल. कंपॅरेटिव्हली स्वतःला हार्म करून घेणं असेल किंवा फॅमिलीमध्ये कोणाला हार्म करून घेणं असेल, या गोष्टींवरती बंधन घालता येईल. ओके, ओके. सायकॉलॉजिस्टकडे जाण्याची योग्य वेळ कुठली आहे? म्हणजे कुठल्या वेळेस सायकॉलॉजिस्टकडे गेलं पाहिजे? ओके. किंवा फर्स्ट स्टेज त्याची कुठली असेल की त्यावेळेस सायकॉलॉजिस्टकडे गेलंच पाहिजे? अच्छा. सो फर्स्ट स्टेज म्हणजे की आपली जी नॅचरल स्लीपिंग सायकल आहे, ती जर डिस्टर्ब झालेली असेल, तर आपण पहिलं म्हणजे सायकॉलॉजिस्टकडे जाणं गरजेचं आहे. कारण की ओव्हर थिंकिंगमुळे आणि त्याचबरोबर स्क्रीनिंग टाईम आता जे वाढलेला आहे, त्याच्यामुळे आता स्लीपिंग सायकल डिस्टर्ब झालेली आहे. तर त्यावेळी आपल्याला दिसून येतंय की आपल्याला झोप लागत नाहीये. तर सर्वात प्रथम त्यांनी कन्सल्ट करणं गरजेचं आहे. सेकंडरी डे टू डे लाईफमधल्या ॲक्टिव्हिटी म्हणजे कामाच्या ठिकाणी असेल, घरातलं काही असेल, स्वतःचं आवरणं असेल, याच्यामध्ये कंटाळा होत असेल किंवा इच्छा होत नसेल, तर त्यांनी हेल्प घेणं गरजेचं आहे. सायकॉलॉजिस्टकडे जाणं गरजेचं आहे. ओके. आता हे ओ-सी-डी म्हणजे काय नेमकं? हां, ओसीडी म्हणजे ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर आहे. ज्याने आपण म्हणतो की बेसिकली स्वच्छतेचा आजार असं म्हणता येईल. का आता कोरोनाच्या काळात खूप लोकांमध्ये ओसीडी दिसून आला. सतत हात धुणं असेल, बट एक्झॅक्टली ओसीडी काय हे माहिती नाहीये. जर मला कपडे नीटनेटके घड्या घालून ठेवायचे, तर लोकं म्हणतात की आय एम ऑब्सेस. सो ॲक्चुअली ओसीडी ते नाहीये. ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर म्हणजे ऑब्सेशन हे थॉट लेव्हलला असतं. ऑब्सेशन म्हणजे काय, की एका प्रकारची एन्झायटी. फॉर एक्झाम्पल आता मी कशाला तरी टच केलंय आणि मला वाटतं की माझे हात खूप खराब झाले आणि हा विचार सतत माझ्या डोक्यामध्ये हॉन्ट करतोय आणि तो विचार इतका हॉन्ट करतोय की त्याच्यामुळे माझी एन्झायटी वाढते आहे आणि जोपर्यंत मी हँड वॉश करत नाही तोपर्यंत ती माझी एन्झायटी शांत होत नाही. मग हँड वॉश मी एकदा केलं म्हणजे झालं का? तर नाही. कमीत कमी ते हँड वॉश करणं 1 ते 2 तास कंटिन्यू राहतं आणि ज्यावेळी मी 1 ते 2 तास हँड वॉश केलं, त्याच्यानंतरनं माझी ती एन्झायटी कमी होते. त्याच्यानंतरनं तो माझा विचार कमी होतो आणि मग मला रिलॅक्स वाटतं. आता हे हँडवॉश करणं म्हणजे कंपल्सिव्ह बिहेवियर. म्हणजे ऑब्सेशन झालं थॉट लेव्हलला आणि ते थॉट कमी करण्यासाठी, ती एन्झायटी कमी करण्यासाठी मी कंपल्सिव्ह बिहेवियर करते. म्हणजे मी हात धुतीये आणि हात धुतल्यावरती मग मला बरं वाटतंय. म्हणजे हा ओसीडी आहे. मग दिवसातनं एकदा 2 तास हात धुतले म्हणजे झालं का? तर नाही. आपण सांगू शकत नाही की किती वेळा तो विचार येऊ शकतो आणि किती वेळा मी हँडवॉश करू शकते. सो असेच माझ्याकडे बरेचसे क्लायंट येतात. सो त्यातलेच एक क्लायंट माझ्याकडे होतं, जी कमीत कमी दिवसातून 8 तास ती कंटिन्यू हातच धुवायची. बापरे! त्याच्यात तिचं खाणं स्किप होणं, म्हणजे तिला क्लीनलीनेसचाच ओसीडी होता. कोणी बाहेरनं आलं की त्याच्यामागे पोछा घेऊन ती पूर्ण घर पुसणार. तो माणूस आल्यावरती त्याने कपडे बाहेर काढायचे, अंघोळ करायची, नंतरनंच त्याने घरामध्ये यायचं. या सगळ्या गोष्टी होत्या. त्याचबरोबर कचरा टाकायला गेली, तर लिफ्टमध्ये पण, की त्या लिफ्टला इथे-तिथे कोणीतरी हात लावलाय, म्हणून मी लिफ्टमधून आले म्हणून मी अंघोळ करणार. दरवाजाचा आपला जो हँडल असतो, त्याला मी टच केलं म्हणून तो हँडल पुसणार आणि हे एक 5 ते 10 मिनिटं नाही, तर कमीत कमी 1 ते 1.5 तास त्या ॲक्टिव्हिटीमध्ये ते घालवतो. सो याला एक्झॅक्टली ओसीडी म्हटलं जातं. तुम्ही आतापर्यंत सगळ्यात जास्त किंवा सगळ्यात डेंजर लेव्हलची कुठली अशी केस हँडल केली आहे आतापर्यंत? हो, मी एक केस हँडल केलेली आहे. कॉन्फिडेन्शियलिटी असल्यामुळे मी नाव वगैरे डिस्क्लोज करणार नाही, बट मी ते तुमच्यासोबत शेअर करेन, की माझ्याकडे एक पर्सन होती, लेडी होती. सो माझ्या लाईफमधली पहिली केस अशी असेल,
बाय प्रोफेशन ती लॉयर होती. ओके. येस. आणि तिला पॅरानॉइड स्किझोफ्रेनिया नावाचा आजार झाला होता, जो मानसिक आजार आहे. हां. सो पॅरानॉइड स्किझोफ्रेनिया म्हणजे की संशय वृत्ती खूप जास्ती वाढली होती तिची. ओके. आणि ते झालं होतं लॉकडाऊनमध्ये. अचानक तिची आई वारली. त्याच्यानंतर बाबा तिला सांभाळायचे. नंतर बहीणही तिची जवळची एक्सपायर झाली आणि बाबा आणि ती राहायची घरामध्ये. सो घरामध्ये राहत असताना लॉकडाऊनमध्ये तिचा जॉब वगैरे पूर्ण बंद झालं. म्हणजे लॉयरचं जे काम करायचे ते बंद झालं. मग सतत घरात बसून तिच्या डोक्यामध्ये विचार यायला लागले. मग ती गाडीवरनं बाहेर जाताना तिला असं वाटायचं की तिच्या गाडीच्या नंबर प्लेट्स आहे, कोणीतरी फोटोज काढताय. ओके. विच इज नॉट रिअल ॲक्चुअली. कारण की कोणाकडेच एवढा वेळ नाही आजच्या जगात की तिच्याच गाडीचे नंबर प्लेटचे फोटो काढणं असं. कदाचित लॉयर असल्यामुळे ते अजून जास्त. येस, अजून जास्ती ट्रिगर झालं. आणि त्याचबरोबर मग तिला असं वाटायचं कोणीतरी माझ्याबद्दल बोलतंय. आणि तिच्या लाईफमध्ये एक पर्सन आला, जो म्हटला की मी तुझ्याशी लग्न करेल, जो मॅरिड होता आणि त्यानेही तिला डिच केलं. सो त्यामुळे तिचा आजार जास्ती बळवला. आणि या सगळ्या आजारामध्ये सिव्हिअर झाल्यामुळे तिने तिच्या वडिलांना मारलं. वडिलांना मारलं म्हणजे ते एक्सपायर झाले. इथपर्यंत त्या गोष्टी झाल्या होत्या. बापरे. येस. आणि त्याच्यानंतर मग ती ॲडमिट झाली हॉस्पिटलमध्ये. सो मी ॲज अ सायकॉलॉजिस्ट तिची हेल्प करत होते. सो त्या दरम्यान ज्यावेळी मी पहिल्यांदा तिच्याशी बोलायला गेले, सो ती मला स्पष्ट म्हटली होती की इथे लोकांमध्ये बसूनच बोलायचं, जर तुम्ही मला वरती केबिनमध्ये घेऊन गेलात. कारण की काउन्सिलिंग हे कॉन्फिडेन्शियल आहे. सो लोकांमध्ये बसून बोलू शकत नाही. सो तिचा संशय इतका होता की तुम्ही मला वरती घेऊन जाल आणि मला काहीतरी करा. सो त्यावेळी मी तिथे बसून, म्हणजे डायनिंग एरिया होता, तिथे बसून तिच्याशी बोलले. तो ट्रस्ट गेन झाला. त्याच्यानंतर ती स्वतःहून म्हणली की मॅम मी वरती केबिनमध्ये येईल. तिने त्या गोष्टी माझ्याशी शेअर केल्या आणि म्हटली मला यातनं बाहेर यायचंय. आणि आत्ता ती लेडी त्याच्यातनं बाहेरही आलेली आहे आणि ॲज अ लॉयर ती वर्कही करते आहे. येस. तर मॅडम आज समाजामध्ये लोकांना कुठल्या मानसिक आजारांना तोंड द्यावं लागतंय? ओके. सो आता बघायला जाल तर आपण स्कूल लाईफपासूनच घेऊयात. स्टुडंटला जर झालं की स्कूलमध्ये होणारा बुली असेल किंवा पेरेंट्स जास्ती त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करत नाही. त्यामुळे एकटेपणा खूप जास्ती वाढलेला आहे. त्याच्यामुळे मग येणारा स्ट्रेस, त्याच्यामुळे वाढणारं एन्झायटी, त्याच्यामुळे होणारी ओव्हर थिंकिंग या गोष्टींना खूप फेस करावं लागतं. त्यामुळे मग अकॅडमिक प्रेशर हे पण मुलांना खूप सफर व्हावं लागतं. त्याचबरोबर बघायला जर वर्किंग लाईफमध्ये, तर वर्किंग लाईफमध्ये आपण पाहिलं तर पॉलिटिक्स खूप आहे, कॉम्पिटिशन खूप जास्ती आहे. त्याचबरोबर वर्क लाईफ बॅलन्स करणं, आजकाल आपण बघायला गेलो तर फायनान्स खूप मॅटर करतो. कारण की बऱ्याचशा गोष्टी महाग झालेल्या आहेत. त्याच्यासाठी कमवणं हे खूप गरजेचं आहे. या सगळ्याचा वर्कलोड, वर्क प्रेशर हे सगळं घेऊन मग लोकांना खूप जास्त स्ट्रेस सफर व्हावं लागतंय. त्याचबरोबर एन्झायटी, ओव्हर थिंकिंग, डिप्रेशन यांसारख्या गोष्टींना सामोरे जावं लागतंय. आणि दुर्भाग्य हे आहे की ते लोकांना कळून येत नाहीये की बाबा मी या गोष्टींना सफर होतोय. वर्किंग लाईफचं झालं त्यानंतर फिमेल जर आपण बघितलं, कौटुंबिक रित्या बघितलं तर हसबंड वाईफमध्ये होणारे मतभेद असतील, त्याचबरोबर एकमेकांबाबतीत न पटणाऱ्या काही गोष्टी आहेत, त्याचबरोबर अंडरस्टँडिंग कमी झालेली आहे, समोर बसून क्वालिटी ऑफ कन्व्हर्सेशन होत नाहीये. या सगळ्या गोष्टींमुळे दोघांमध्ये दुरावा निर्माण होणं, मग एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स होणं, या सगळ्या गोष्टी वाढत आहेत. सो याच्यामुळे मेल आणि फिमेल दोघेही सफर होतात मेंटल हेल्थला. म्हणजे मेंटली ते खूप जास्ती डिस्टर्ब होतात. त्यामुळे त्यांचे जे गोल आहेत त्याच्याकडे त्यांचं डिस्ट्रॅक्शन होतं. त्याचबरोबर बघायला जाल की आजी-आजोबांमध्येही खूप जास्ती आपण बघतो की म्हणजे वृद्ध लोकांमध्ये खूप जास्ती बघायला मिळतं की मुलं सांभाळत नाहीये. त्याचबरोबर मग त्यांच्यासोबत बोलणारं कोणी नाहीये. त्यामुळे एकटेपणा वाढलेला आहे. त्याच्यामुळे मग त्यांना भरपूर असे शारीरिक आजार, वय वाढल्यामुळे शारीरिक आजार, त्याचबरोबर मेंटली पण ते डिस्टर्ब होतात आणि त्या गोष्टींना सफर होतात. जसं की त्यांच्यामध्ये बघायला गेलं तर डिमेन्शिया, अल्झायमर यांसारखे आजार वृद्धांमध्ये पण दिसून येतात. हो, अल्झायमर जो आहे तो तर अनुवांशिक असतो ना? हां, अनुवंशिक पण आहे अल्झायमर आणि त्याचबरोबर आपल्या डे टू डे लाईफमधल्या मध्ये घडणारे इव्हेंट्स जे आहेत त्याच्यामुळेही आणि बॉडीमध्ये न्यूरोलॉजिकल कंडिशनमुळे अल्झायमर होतं. सो मॅडम आजच्या समाजामध्ये किंवा आजच्या युगामध्ये मेंटल हेल्थचे मिसकन्सेप्ट्स किंवा मिथ्स असे काय क्रिएट झालेले आहेत? हो, खूप सारे मिथ आहेत मेंटल हेल्थ रिलेटेड, की बाबा आजकाल आपण मित्रांमध्ये बसल्या-बसल्या म्हणतो की "अरे यार, टुडे आय एम सो डिप्रेस्ड." म्हणजे की मला आज डिप्रेशन झालंय. तर ॲक्चुअली डिप्रेशन काय आहे हे कन्सेप्ट जाणून घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट मेंटल हेल्थ बाबतीत लोकांमध्ये मिथ म्हणजे हे म्हणता येईल की त्यांना अवेअरनेस खूप कमी आहे. राइट. जसं की Instagramवरती रील येतात, नार्सिसिस्टिक किंवा त्याचबरोबर गॅस लाइटिंग अशा ज्या टर्म आहेत,
ऍक्च्युली गॅस लाइटिंग म्हणजे काय, ऍक्च्युली नार्सिसिझम म्हणजे काय हे माहिती नाहीये. त्याच्यामुळे एखादी रील बघायची, मग आपल्या पार्टनरमध्ये ते ट्रेट्स दिसतायत, मग हा नार्सिसिस्टिक आहे, असे मिथ्स खूप जास्ती झालेले आहेत. आणि मग तेच घेऊन आपण कंटिन्यू पुढे त्या पार्टनर सोबत राहतो आणि मग लेबल करायला जातो. त्याचबरोबर दुसरं म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे की सायकॉलॉजिस्टकडे जाणं म्हणजे वेड आहे. हे खूप झालेलं आहे. तर वेडीच लोकं सायकॉलॉजिस्टकडे जातात असं नाही. आम्ही जरी सायकॉलॉजिस्ट असलो तरी आम्हालाही कधी ना कधी गरज पडते आणि आम्ही ती हेल्प सीक करतो. सो हेल्प सीक करणं हे चुकीचं नाहीये. मी म्हणेल की जेवढं तुम्ही ओपन व्हाल, तेवढं तुम्ही जाऊन तुम्हाला वाटतंय की प्रोफेशनल हेल्प घ्यावी आणि जाऊन बोलावं, तर तुम्ही ते करणं गरजेचं आहे. ओके. तर मॅडम आजकाल आपण बातम्यांमध्ये वगैरे सतत ऐकत असतो, की वेगवेगळ्या कारणामुळे इकडे सुसाईड केली आणि सुसाईड केली. म्हणजे बायका सुसाईड करतात, पुरुष सुसाईड करतायत, लहान मुलं सुसाईड करतायत. तर मग हे सुसाईड करण्याचं प्रमाण का वाढतंय? हो. खूपच छान क्वेश्चन तुम्ही विचारला आहे. ॲक्चुअली सुसाईडचं प्रमाण खूप जास्ती वाढलेलं आहे. कारण की कोपिंग मेकॅनिझम जे आपले असतात, ते खूप पुअर झालेले आहे. म्हणजे जसं की पूर्वी पण लोकांमध्ये प्रॉब्लेम होते, लोकांना त्रास होता, पण सुसाईड करणं हे त्यांचं सोल्युशन नव्हतं. त्यावेळी ते बोलून लोकांसोबत डिस्कस करून सोल्युशन मिळवायचे. बट आता सोल्युशन बेस्ड अप्रोच नाही झालेला आहे. छोट्या-मोठ्या गोष्टी झाल्या, की आता माझ्यासमोर काहीच राहिलेलं नाहीये, मग सुसाईड करणं. हे असं खूप प्रमाणात वाढलेलं आहे. म्हणजे जसं की स्ट्रेस आहे किंवा कोणी व्यक्ती सोडून गेलीये, त्याच्यामुळे मग सुसाईड करणं. तर लोकांचा बेसिकली सोल्युशन बेस्ड अप्रोच नाहीये आणि त्यांचे कोपिंग मेकॅनिझम खूप पुअर झालेले आहे. त्याच्यामुळे सुसाईडचे प्रमाण खूप जास्त कोपिंग मेकॅनिझम म्हणजे काय? कोपिंग मेकॅनिझम म्हणजे की आपण जे काही विचारसरणी आहे किंवा जे विचार आपण करतोय, ते कशा पद्धतीने केले पाहिजेत आणि एखादा स्ट्रेसफुल सिच्युएशन आहे किंवा स्ट्रेसफुल विचार आहे, तर त्याला डील कसं करायचं? तर त्याचे कोपिंग मेकॅनिझम असतात, की आपण कसं कोप करून पुढे जातोय. सो त्याला कोपिंग मेकॅनिझम बोललं जातं. सो मॅडम आजकाल नातेसंबंधातून वगैरे सुसाईड करण्याचं प्रमाण जास्त वाढलं. जसं की नवरा-बायकोचं. आपण मध्येच एक बंगलोरमध्ये केस झाली होती. त्यानंतर आजकाल ब्रेकअपमुळे पण जास्त सुसाईड करण्याचं प्रमाण आहे. जसं की मागच्या वर्षी आमच्या घराच्या बाजूलाच एका मुलानं सुसाईड केली होती. कदाचित ती ब्रेकअपमुळे गेली होती, असं म्हटलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी का होतायत नेमक्या? अच्छा. सो मिसअंडरस्टँडिंग खूप जास्ती आहे आणि कम्युनिकेशन गॅप खूप आहे. आता जर आपण बघायला गेलो हसबंड वाईफमध्ये, तर त्यांच्यामध्ये हेल्दी कम्युनिकेशन होत नाही. मग कुठल्याही टॉपिकवर असेल, जसं की बेसिकली आपण बघतो की मोस्टली एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स खूप जास्ती होत आहेत आजकाल. तर का होत आहेत? रूट कॉजपर्यंत कोणीच पोहोचत नाहीये. तर तुमच्यामध्ये नवरा-बायकोपेक्षा मला वाटतं की मित्र-मैत्रिणीचं नातं असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला आज कुठली मुलगी आवडली, तर तुम्ही येऊन स्पष्टपणे आपल्या बायकोला सांगू शकता. आणि तेवढंच तिने पण ते अंडरस्टँड करून घेणं गरजेचं आहे, राईट? त्याचबरोबर हसबंड वाईफ झालं, त्यानंतर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचं जर आपण बघायला गेलो, तर आजकाल अट्रॅक्शन खूप जास्त झालेलं आहे. कमिटमेंट ही आजकालच्या मुलांना नकोय. कमिटमेंटमध्ये अडकून राहणं आजकालच्या मुलांना नाही आवडत. जसं की आता बरेचसे पॅटर्न आलेत. बेंचिंग झालं, सिच्युएशनशिप झालं, त्याचबरोबर घोस्टिंग झालं. असे खूप सारे टर्म्स आता निघालेले आहेत. मग सिच्युएशनशिप म्हणजे की ठीक आहे, मी माझ्या बॉयफ्रेंडसोबत आहे, पण लाँग डिस्टन्स आहे, तर तोपर्यंत मी दुसऱ्यासोबत राहतो. त्यामुळे ट्रस्ट ब्रेक होणं आणि ट्रस्ट ब्रेक झाल्यामुळे ते डायजेस्ट न करणं किंवा त्या गोष्टी पचवू न शकल्यामुळे सुसाईड हा सोल्युशन त्यांच्याकडे राहतं. बट मला हेच म्हणायचंय, की लाईफमध्ये प्रत्येकाचा एकतरी ब्रेकअप व्हावा आणि आपलं आयुष्य याच्यावरच ठरतं, की आयुष्यात घडलेल्या गोष्टींमुळे नाही, तर त्या गोष्टींना आपण कसं डील करतो किंवा कसं आपण त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करतो, यावर आपलं आयुष्य ठरतं. बरोबर. राईट? सो त्यामुळे येणाऱ्या अनुभवातनं आपण काय शिकतो हे खूप गरजेचं आहे. याने मग आत्महत्या करणं असेल किंवा बाकी काही गोष्टी असतील, त्या कमी होतील असं मला वाटतं. पण ब्रेकअप हा जो प्रकार आहे, तो आत्महत्या करण्या एवढा मोठा आहे का? अजिबातच नाही. मग या ब्रेकअप या कारणामुळे आत्महत्या करणारे लोकं नेमकं अशा गोष्टींना का मग फॉलो करतात? ओके. सो आता कसं झालं, की मानसिकता खूप वीक झालेली आहे. ब्रेकअपमुळे आत्महत्या करणं, की आपल्या आई-बाबांनी आपल्याला जन्म कशासाठी दिलाय? आपण कोणासाठी आपली लाईफ संपवतोय? हे कळणे इतपत आपली मेंटली कॅपॅसिटी राहिलेली नाही आजकालच्या मुलांची. म्हणजे थोडं भांडण झालं किंवा काय झालं, की रागामध्ये आपण डिसिजन घेतो आणि रागा-रागात घेतलेल्या डिसिजनमुळे आपण आपलं आयुष्य संपवून टाकतो. सो त्यावेळी योग्य मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे. आजकाल मित्र जे आपण म्हणू सगळ्यांकडेच जसं मी तुम्हाला म्हटलं, की कृष्णासारखा सारथी सगळ्यांकडेच नाही. प्रत्येकजण आता सेल्फिश आहे. प्रत्येकजण स्वतःचा विचार करतोय. त्यामुळे योग्य गाईडन्स मिळत नाही आणि त्यामुळे मग सुसाईड आणि आपण कितीही म्हणलं, की ओपन माइंडेड फॅमिली आजकाल आहे. बट तसं पाहता आपण क्लिअरली आपल्या आई-बाबांशी बोलू शकत नाही.
अजूनही, की बाबा माझं असं झालंय किंवा मला हा त्रास होतोय आणि आई-बाबाही अंडरस्टँड करून घेत नाही. कारण की त्यांना त्यांच्या लाईफमध्ये किंवा त्यांच्या वर्क लाईफ बॅलन्समध्ये त्यांना स्वतःसाठी वेळ मिळत नाही. पैसे कमवणं, मुलाला चांगलं एज्युकेशन देणं याच्या पलीकडे त्यांच्या समोर गोल नसतात. त्यामुळे मुलांकडे दुर्लक्ष केलं जातं आणि ॲक्चुअलमध्ये तो मूल काय सफर करतोय, हे ज्यावेळी खूप सिव्हिअर होतं त्यानंतरच त्यांना कळतं. सो मी म्हणेल की ब्रेकअप हा आत्महत्येचा विषय तर अजिबातच नाही. सो मॅडम, सोशल मीडियामुळं मेंटल हेल्थवर काय परिणाम होतात? येस, व्हेरी गुड क्वेश्चन. ॲक्चुअली सगळ्यात जास्ती मेंटल हेल्थला रोल प्ले करत असेल तर सोशल मीडिया. आजकालच्या मुलांचा किंवा ओव्हरऑल सगळ्याच लोकांचा स्क्रीनिंग टाईम हा खूप जास्ती वाढलेला आहे. दिवस-रात्र फोन बघणं, त्यामुळे कम्युनिकेशन, संवाद जे आहेत ते कमी झालेले आहेत. त्याचबरोबर यंग जनरेशन रात्रंदिवस फोन बघतात. त्यामुळे पॉर्न साईट, पॉर्न ॲडिक्शन या गोष्टी खूप जास्ती वाढलेल्या आहेत आणि पॉर्न बघून योग्य ते सेक्शुअल एज्युकेशन त्यांना मिळत नाहीये. त्यामुळे एज्युकेशन व्यवस्थित नसल्यामुळे मुलं भरकटली जात आहेत. त्यामुळे ते ॲडिक्ट होत आहेत त्या गोष्टींना. त्याचबरोबर एक्स्ट्रा स्क्रीन टाईममुळे रात्रीच्या झोपा डिस्टर्ब झालेल्या आहेत प्रत्येकाच्याच म्हणजे. काय होतं आपल्या फोनमध्ये ब्लू रेज असतात. ते ब्लू रेज आपल्या ब्रेनला ॲक्टिव्ह करतात. आपल्या ब्रेनमध्ये कॉर्टिसोल नावाचा हार्मोन असतो. जे ब्लू रेज फोनमधनं ज्यावेळी रात्री झोपताना आपण फोन बघतो, लाईटी बंद असतात आणि फोनमधलीच लाईट असते. सो त्याच्यामधून ब्लू रेज जे पास होतात ते आपले कॉर्टिसोल हार्मोन जो आहे तो ॲक्टिव्ह करतात. त्यामुळे आपला ब्रेन खूप फ्रेश आणि एनर्जेटिक राहतो. त्यामुळे आपण फोन बघितल्यावरती रात्री झोप लवकर लागत नाही. हो. सो त्यामुळे स्लीपिंग पॅटर्न डिस्टर्ब झालेले आहे. कम्युनिकेशन गॅप खूप जास्ती वाढलेला आहे. त्याचबरोबर कंपॅरिझन खूप जास्ती वाढलेला आहे. सोशल मीडियावरती, रील्सवरती दुसऱ्यांची लाईफस्टाईल बघून तसे एक्स्पेक्टेशन्स, त्यामुळे पेरेंट्सला प्रेशर देणं किंवा हसबंड वाईफमध्ये हसबंडला प्रेशर देणं, अशा बऱ्याचशा गोष्टी वाढलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या मानसिकतेवरती परिणाम होत आहे. त्यामुळे चिड राग या गोष्टी खूप जास्ती वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे मग डिप्रेशन, स्ट्रेस, एन्झायटी अशा गोष्टींकडे लोकं खूप जास्ती प्रमाणात आता वळतायत असं दिसून येतं. मॅडम, कंपॅरिझन हे कसा रोल प्ले करतोय मेंटल हेल्थ डिस्टर्ब करण्यासाठी? कंपॅरिझन हे खूप मोठा रोल प्ले करतं मेंटल हेल्थसाठीच, इव्हन दो आपल्या डे टू डे लाईफ स्टाईलसाठी पण. जसं की आजकाल बघायला गेलं तर मुलं करिअरपासून भरकटतायत. कधी मला इंजिनिअरिंग व्हायचंय, कधी मला गव्हर्नमेंट एक्झाम द्यायची आहे, तर कधी मला फोटोग्राफर व्हायचंय. असे बरेचसे लाईफ्स त्यांचे चेंज होत जात आहेत आणि त्याच्यामुळे ज्यावेळी आपण एक्स्ट्रीम निवडली आहे, मग त्याच्यातून दुसरा खूप जास्ती ग्रो करतोय. म्हणून मग मला आता तिकडे जायचंय. त्यामुळे हे पण कंप्लीट नाही, ते पण कंप्लीट नाही. त्यामुळे मग भरकटणं, मग त्यामुळे येणारा स्ट्रेस. त्याचबरोबर माझी मैत्रीण, तिला हसबंड चांगले भेटलेत किंवा तिला कार गिफ्ट केली, तिचा बर्थडे एवढा मोठा केलाय, मग माझाच केला जात नाही. त्यामुळे हसबंड सोबत वाद होणं. याच्यामुळे काय होतंय, की नातेसंबंध पण डिस्टर्ब होत आहेत. त्याचबरोबर लहान मुलं आजकाल खूप लवकर त्यांना बऱ्याचशा गोष्टी इंट्रोड्यूस झालेल्या आहेत. जसं की मोबाईल असेल, की आता स्कूलमध्ये गेल्यावरती मुलं गप्पा मारतात, की मला आज बाबांनी फोन दिला, मग मला हे फोन हवाय. मग मिडल क्लास फॅमिली अफोर्ड नाही करू शकत हो. फोन वगैरे या गोष्टी. पण मग मुलं घरी हट्टीपणा करतात, चिडचिड करतात. मग मी शाळेला जाणार नाही, म्हणून मग त्यांना फोन प्रोव्हाईड केले जातात आणि त्याच्यामुळे मग ते खूप डिस्टर्ब होतात. म्हणजे बेसिकली कंपॅरिझनमुळे स्वतःची लाईफ, त्याचबरोबर इंटरपर्सनल रिलेशनशिप जे आहेत ते पण डिस्टर्ब खूप जास्ती होतात आणि मग असं होतं, की त्यामुळे करिअरमधनं पण आपण मागे पडतो. मग ज्यावेळी तुमचा मित्र कुठल्यातरी एका लेव्हलला पोहोचलेला असतो, मग तो गव्हर्नमेंटमध्ये असेल, मग त्याच्या पोस्ट बघितले, की पुन्हा तिथे आपण कंपॅरिझन करतो आणि त्या पोस्ट बघून मग मी इकडेच आहे, तू तिकडे पोहोचला. मग त्याच्यामुळे स्वतःला सेल्फ डाऊट येणं, सेल्फ कॉन्फिडन्स लो होणं, या सगळ्या गोष्टी वाढायला लागलेल्या आहेत. सो या सगळ्या गोष्टींना फेस करण्यासाठी मग आपण काय केलं पाहिजे? सगळ्यात आधी आपण जिथे कुठे आहोत, सेल्फ अनालिसिस करणं खूप गरजेचं आहे. स्वतःचे लाइक्स, डिसलाइक्स, स्वतःचं कॅलिबर किंवा सेल्फ अनालिसिसमध्ये की तुमचे स्ट्रेंथ काय आहेत, हे जाणून घेणं गरजेचं आहे. तुमच्या वीकनेसेस काय आहेत, हे जाणून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही कंपेअर करताय, तुमचा मित्र तिथे पोहोचलाय आणि मी इथे, तर मी इथे का आहे? रूट कॉज काय आहे? हे जाणून घेणं गरजेचं आहे. मग जर मी इथे आहे, तर माझ्या लाईफमध्ये झालेले स्ट्रगल्स, त्याच्यावरती फोकस करणं गरजेचं आहे आणि स्वतःला प्राउड करून पुढे कसं जाता येईल, याच्याकडे फोकस करणं गरजेचं आहे. बेसिकली पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यामध्ये आपण परत एकदा जर कंपॅरिझन करतोय, तर प्रत्येकाची जर्नी वेगळी असते ना थोडी. बरोबर. सो एक एक जण गावातून शहरामध्ये येतोय आणि मग त्याचं स्ट्रगल स्टार्ट होतंय. एक जण इथे जन्माला आलाय आणि इथेच त्याचं स्ट्रगल स्टार्ट होतंय. तर दोघांचं कंपॅरिझन मग कुठल्याच अर्थाने होऊ शकत नाही. अजिबातच नाही. कारण की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्ट्रगल आहे हो. आणि जेवढं आपण स्ट्रगल करू, तरच आपल्याला जे काही मिळणार आहे त्याचा आनंद आपण घेऊ शकू. सो बेसिकली मी म्हणेन की प्रत्येकाच्या लाईफमध्ये स्ट्रगल असणं गरजेचं आहे. आजकाल ईझी मनी किंवा ईझी सक्सेस याच्याकडे लोकं पळतायत. पण जेवढं ईझी सक्सेस तुम्हाला मिळतंय, तेवढंच इझिली ते तुमच्या हातातनं पण जाणार आहे.
राईट. सो त्यामुळे स्ट्रगलमधून ज्यावेळी तुम्ही वरती येता, त्यावेळी तुम्ही स्वतःला खूप प्राऊड करता. आता तुम्ही स्ट्रगल हा विषय काढलाच आहे, तर थोडंसं मी माझ्या संदर्भात थोडं सांगू इच्छिते. जसं की माझ्या आयुष्यामधलं पहिली कमाई असेल ₹25, जी मी केली होती मी 7वीत असताना. म्हणजे जेमतेम फॅमिलीतनं आम्ही बिलॉन्ग करतो. सो त्यावेळी असं होतं की सकाळी खाल्लं तर संध्याकाळी खाण्याचे वांदे असायचे. सो त्यावेळी उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या होत्या. सो मी आईसोबत शेतात गेले आणि शेतात जाऊन मग तिच्यासोबत मी एक दुपारपर्यंत काम केलं रविवारच्या दिवशी आणि मग त्यांनी त्यावेळी दिवसाला ₹50 असायचे. सो मी हाल्फ डे काम केलं म्हणून मला त्याने ₹25 दिले. सो त्याच्यातून मी खूप खुश झाले ते पैसे घेतल्यावर. तर मी आईला म्हटलं की "हे ₹20 तुला ठेव. त्याच्यातून जे काही भाजी किंवा जे काही साखर तांदूळ आणायचे ते आण आणि ₹5 मला खायला दे." आणि जर मी असेच रोज ₹25 कमवले, तर मला नाही वाटत की मला आयुष्यात काही करायची गरज आहे. राइट. सो त्या ₹25 मी जे काही स्ट्रगल केलं, इव्हन दो माझ्या फॅमिलीने मला इथेपर्यंत स्टँड करण्यासाठी जे काही स्ट्रगल केलं, त्यामुळे मी इथं आहे आणि मी ते प्राउड करते. ना की त्या गोष्टीमुळे मला वाईट वाटतं किंवा दुःख वाटतं, की बाबा माझ्या लाईफमध्ये ज्यावेळी माझ्या एजची मुलं एन्जॉय करत होती, त्यावेळी मी ते काम करत होते. बट मी त्याच्यातून प्राउड करते. सो सांगायचं तात्पर्य हेच, की आयुष्यामध्ये येणाऱ्या अनुभवातनं तुम्ही काय शिकता हे खूप गरजेचं आहे. जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून त्या गोष्टी शिकताल, तर तुमचं आयुष्य खूप चांगलं बनतं. बरोबर आहे. सो मॅडम तुम्ही सायकॉलॉजिस्ट व्हायचंय हा जो पहिला विचार होता तो कधी आला होता तुमच्या? ग्रॅज्युएशनला. ज्यावेळी मला सायकॉलॉजी सब्जेक्ट हा फर्स्ट इयरला इंट्रोड्यूस झाला, की हे काहीतरी वेगळं आहे आणि सगळीच लोकं इकडे जात नाहीयेत. पण मला हेही जाणवत होतं, की पुढे जाऊन हे खूप जास्ती वाढणार आहे, लोकांना खूप गरज पडणार आहे या गोष्टींची. सो त्यावेळी माझं असं झालं, की आपण याच्यावरती काम करायला हवं आणि या गोष्टीमध्ये मला इंटरेस्ट सुरू झाला आणि मग मी त्याच्यावरती पुढे एज्युकेशन घ्यायला सुरुवात केली. ज्यावेळी एज्युकेशन घेतलं त्यावेळी क्लिअर बोलायचं झालं तर माझंही डायसी झालं होतं. की यार या फील्डमध्ये पुढे करिअर नाहीये, पैसा कसा कमवायचा? कारण की आजकालच्या जगामध्ये पैसा खूप इम्पॉर्टंट आहे. बरोबर. तर माझं असं झालं होतं की फील्ड सोडावी की काय? पण नंतर ना मी ठरवलं की नाही, हे इंटरेस्टिंग आहे, थोडे कष्ट करावे लागतील. मी ते कष्ट केले. ज्या दरम्यान मी इंटर्नशिप करायला गेले, त्या दरम्यान मी एन नंबर ऑफ पीपल बघितले जे मेंटल हेल्थला सफर करतात. सो त्यावेळी मी त्यांना हेल्प केली आणि त्याच्यातून मला जी पावती मिळाली, म्हणजे ना की पैसे, लिटरली एक खूप एजेड आजोबा होते, ज्यांना त्यांच्या घराचा पत्ताही माहिती नव्हता आणि ते कोणालाच लक्षातही ठेवत नव्हते. पण मी ॲज अ सायकॉलॉजिस्ट त्यांना असिस्ट करत होते. सो त्यांना हेल्प करत होते. सो त्या दरम्यान असं झालं, की एक हेल्थ इश्यूमुळे मी 1 महिनाभर सुट्टीवरती होते. नंतरनं मी रिजॉइन केलं. रिजॉइन केल्यानंतरनं ते बाबा मला बघितल्यावरती म्हटले, ते कोकणी होते, म्हणाले, "मॅडमांनो तुम्ही आलात." सो ती पावती माझ्यासाठी होते, की हा माणूस कोणालाच लक्षात ठेवत नव्हता. पण मी त्याची हेल्प करत होते आणि त्याने मला लक्षात ठेवलं. इव्हन माझं नावही त्याने लक्षात ठेवलं. ती माझ्यासाठी खूप मोठी पावती होती. सो तेव्हापासून माझं असं झालं, की नाही, मला या फील्डमध्येच काम करायचंय आणि याच्यातच पुढे जायचंय आणि लोकांपर्यंत मला पोहोचायचं. ओके. तुम्ही अशा मुला-मुलींना कसं हँडल करता ज्यांनी सुसाईडचा प्रयत्न केलाय किंवा अशा काही केसेस आलेल्या आहेत का याच्या आधी तुमच्याकडं? हो, खूप साऱ्या केसेस अशा आलेल्या आहेत माझ्याकडे, की ज्यांनी सुसाईडचा प्रयत्न केलेला आहे. सो सुसाईडचा प्रयत्न ज्यावेळी मुलं करतात, त्यावेळी त्यांची एक्स्ट्रीम सिव्हिअर स्टेज असते डिप्रेशनची. ओके. सो सगळ्यात आधी आमच्या फील्डमध्ये असते कॉन्फिडेन्शियलिटी, की कोणाला सांगायचंच नसतं या गोष्टी. पण ज्यावेळी अशी सिच्युएशन येते, त्यावेळी पेरेंट्सला इन्फॉर्म करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर सायकॉलॉजिस्ट सोबत सायकियाट्रिस्टची पण नेसेसरी असते. मेडिकेशन्स वगैरे प्रोव्हाईड करून. या दोघांमध्ये काय फरक आहे येस. नेमका? सायकॉलॉजिस्ट आणि सायकियाट्रिस्ट या दोघांमध्ये खूप जास्ती डिफरन्स नाहीये. एक थिन लाईन आहे. सायकियाट्रिस्ट हे वर्क करतात फक्त मेडिसिनसाठी. ते मेडिसिन्स देतात. आपल्या ब्रेनमध्ये केमिकल्स असतात. सेरोटोनिन, डोपामाइन, गाबा जे आपले मूड बॅलन्स करणं किंवा आपले इमोशन्स बॅलन्स करण्याचं काम करतात. ज्यावेळी त्या केमिकल्समध्ये इम्बॅलन्स होतो, त्यावेळी आपल्याला ॲबनॉर्मॅलिटीज दिसायला लागतात. सो ते केमिकल बॅलन्स करण्याचं काम सायकियाट्रिस्ट करतात. मग ते बॅलन्स करण्याचं काम म्हणजे काय करतात? तर मेडिकेशन्स प्रोव्हाईड करणं. आणि त्याच्यानंतरनं जी काही त्यांची थॉट प्रोसेस झालेली आहे, त्या थॉट प्रोसेसला योग्य त्या मार्गावरती आणणं, म्हणजे बेसिकली प्रोग्रामिंग करणं, हे सायकॉलॉजिस्ट काम करतात. ओके. तो अशा मुलांना तुम्ही काय सांगाल मग? येस. सो अशा मुलांना काउन्सिलिंग करणं किंवा समुपदेशन करणं खूप गरजेचं असतं. त्यांची जी काही थॉट प्रोसेस आहे, त्यांना जे काही सुसायडल थॉट येतायत, ते कशामुळे येतायत? रूट कॉजपर्यंत पोहोचणं आणि ते तितकेच व्हॅलिड आहेत का? सुसाईड करणं हाच त्यांच्याकडे सोल्युशन आहे का? या सगळ्या गोष्टींचा त्यांना अवेअरनेस क्रिएट करून देतो आणि अवेअरनेस क्रिएट करून दिल्यानंतरनं त्यांचं सेल्फ वर्थ जे आहे, त्याच्यावरती आम्ही फोकस करतो, की त्यांनी जगणं किती इम्पॉर्टंट आहे किंवा सुसाईड करणं हाच एक त्यांच्यासाठी मार्ग नाहीये. सो इकडे सायमल्टेनियसली
2-3 गोष्टींचा बॅलन्स साधून त्यांना याच्यातून बाहेर काढण्याचं काम आम्ही करतो. सो मॅडम, तुम्ही तुमच्याकडे येणाऱ्या लोकांना कशा पद्धतीने हेल्प करता? ओके. आजकाल काळाची गरज म्हणजे ऐकून घेणं खूप गरजेचं आहे. जे की प्रत्येकामध्ये पेशन्स लेव्हल खूप कमी झालेले आहे. आमच्याकडे येणारी जी लोकं आहेत, त्यांना कमीत कमी ऐकून घेणं हे खूप गरजेचं असतं. कुठलाही बायसनेस न ठेवता किंवा मनामध्ये कुठलेही स्वतःचे उपग्रह न लावता त्यांचं शांतपणे ऐकून घेणं आणि त्यांनी ऐकून घेतल्यानंतर ना त्यांना रिॲलिटी चेक देणं, की त्यांचे थॉट कुठल्या प्रोसेसला चाललेले आहेत किंवा कुठल्या पद्धतीने भरकटतायत आणि नाण्याला 2 बाजू असतात. सो दुसरी बाजू दाखवून देणं म्हणजे सोल्युशन त्यांना देणं हे आमचं काम असतं. सो अशा पद्धतीने आम्ही त्यांना हेल्प करतो आणि बेसिकली सगळ्यात मोठा रोल म्हणजे की त्यांचं शांतपणे ऐकून घेणं. ओके. हे खूप गरजेचं असतं. सो त्या पद्धतीने आम्ही त्यांना डील करतो. सो आत्ताची जी जनरेशन आहे, तुम्ही जसं की म्हटलं याच्या आधी, की सिच्युएशनशिप, घोस्टिंग किंवा बेंचिंग अशा प्रकारचे नवीन प्रकार सध्या रिलेशनशिपमध्ये आलेले आहेत. तर हे अशा प्रकारचे जे प्रकार आहेत ते कुठल्या कारणामुळं नेमकं येतायत किंवा अशा पद्धतीने लोकं का वागतायत मग? ओके. आजकाल अट्रॅक्शनचं जग झालेलं आहे. जेन झी मुलं आहेत, थॉट प्रोसेस खूप फास्ट आहे. प्रत्येकच गोष्टीत ती मुलं खूप फास्ट आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर एज्युकेशन वाईज झालं किंवा नॉलेज वाईज झालं, त्याचबरोबर सगळ्याच गोष्टींमध्ये ती मुलं खूप फास्ट फॉरवर्ड आहेत. त्याच्यामुळे स्टॅबिलिटी राहिलेली नाहीये, पेशन्स नाहीयेत. एका पर्सन सोबत ते कमिटमेंटमध्ये राहू शकत नाहीयेत. कंटिन्यू त्या पर्सन सोबत राहू शकत नाहीयेत. कारण की नवीन गोष्टी एक्सप्लोर करणं हे खूप गरजेचं झालंय. त्यामुळे मग बेंचिंग झालं, त्यामुळे घोस्टिंग झालं, या गोष्टी खूप जास्ती वाढलेल्या आहेत. कारण की एका पार्टनर सोबत कंटिन्यू त्यांचं पटेल असंच नाहीये. कारण की थॉट प्रोसेस खूप लवकर चेंज होते, विचार जुळत नाहीयेत. त्याच्यामुळे मग बेंचिंग, घोस्टिंग हे पॅटर्न खूप जास्ती वाढलेले आहे. सो मेंटल हेल्थ बाबतीत आजच्या जनरेशनला तुम्ही काय सजेस्ट कराल? ओके. आजच्या जनरेशनला मी बेसिकली सगळ्यात मोस्ट इम्पोर्टंट हे सांगेल, की त्यांनी त्यांच्या रुटीनवरती फोकस करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर टाईम मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे आणि जे काही तुम्ही स्क्रीनिंग यूज करताय, जे काही तुमचा स्क्रीनिंग टाईम आहे, तो रिड्यूस करून प्रोडक्टिव्हिटीकडे फोकस करणं म्हणजे जसं की कम्युनिकेशन वाढवणं, हेल्दी कम्युनिकेशन वाढवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर स्वतःचं रुटीन म्हणजे की मेडिटेशन, एक्सरसाइज रुटीनमध्ये घेणं, हेल्दी आहार, जंक फूड खूप जास्ती खाल्ले जातात. सो जंक फूड खाल्ल्यामुळे काय होतंय, की योग्य ते पोषण मिळत नाहीये. त्यामुळे मग थॉट प्रोसेस म्हणा किंवा डे टू डे लाईफ, फिजिकल हेल्थ या सगळ्या गोष्टींवरती इम्पॅक्ट होतो आहे. सो मी म्हणेल, की योग्य तो आहार घेणं, कम्युनिकेशन वाढवणं, स्लीपिंग पॅटर्नवरती लक्ष देणं, टाईम मॅनेजमेंट करणं, त्याचबरोबर ती रुटीन त्यांचं जे काही रुटीन आहे त्याच्यामध्ये हेल्दी एक्सरसाइज असतील, पुस्तकं रीड करणं, या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि जर त्यांनी हे फॉलो केलं, तर मेंटल हेल्थचे जे काही होणारे पुढे जाऊन परिणाम त्यांच्यावरती होणार आहेत ते कमी होतील. तो मॅडम, जी मुलं फार डिस्टर्ब आहेत किंवा त्यांना आयुष्यात अजून करायचं काय ह्या सगळ्या गोष्टी माहीत नाही आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगता? येस. मी म्हणेल जी मुलं डिस्ट्रॅक्ट झाले त्यांच्या गोलपासनं किंवा त्यांना कळत नाहीये काय करावं, तर त्यांनी करियर गाईडन्स म्हणून आता मार्केटमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. ते करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर स्वतःच्या क्वालिटीज ओळखणं गरजेचं आहे. क्वालिटीज ओळखल्यानंतर ना मी कुठल्या क्षेत्रामध्ये फिट होतोय, ते बघितल्यावरती त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर गोलवरती फोकस ठेवणं गरजेचं आहे. जेवढे तुम्ही तुमच्या गोलवरती फोकस राहाल, डिस्ट्रॅक्शन तुमचं कमी होईल आणि जेवढी त्याच्यामध्ये तुम्हाला रुची वाढेल, तसं तुमचं करियर त्या गोष्टीमध्ये पुढे सक्सेस होऊ शकता आणि तुम्ही त्याच्यामध्ये पुढे सक्सेसफुल होऊ शकता. सो मी म्हणेल डिस्ट्रॅक्शन्स जे आहेत त्याच्यावरती फोकस न करता गोलवरती फोकस ठेवणं, कन्सिस्टन्सी ठेवणं आणि स्टॅबिलिटी ठेवणं, या गोष्टी ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं. ओके मॅडम, आत्ता जे जनरेशन जे मेंटल हेल्थला फेस करते, तर याची जी कारणं आहेत ती त्यांच्या आई-वडिलांशी रिलेटेड असतील, हे त्यांनी ज्या पद्धतीने त्यांना पॅरेंटिंग केलंय त्यामुळे अशा गोष्टी घडून येत असतील का? नाही. आता मेंटल हेल्थ किंवा जे काही सायकॉलॉजिकल आजार किंवा मेंटल हेल्थला सफर व्हावं लागतं, त्याच्यामागे भरपूर कारणं आहेत. जसं की सगळ्यात पहिलं बघायला गेलं तर हेरिडिटी म्हणजे अनुवंशिक. त्याच्यानंतर ना सेकंड बघायला गेलं तर लाईफमध्ये घडणारे इव्हेंट आणि थर्ड वन बघायला गेलं तर बायोलॉजिकल चेंजेस.
जे आपल्या बॉडीमध्ये फिमेलमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतो, त्याच्यामुळे मेंटल हेल्थला सफर व्हावं लागतं. त्याचबरोबर अपब्रिंगिंग पण मॅटर करतं, की आई-वडील किती मुलांना टाईम देत आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत जो काही क्वालिटी टाईम स्पेंड करतात, त्याच्यात ते काय प्रोव्हाईड करतात, हे पण खूप मॅटर करतं. त्याचबरोबर कुटुंब पद्धती, न्यूक्लिअर फॅमिली खूप जास्ती झालेली आहे. त्यामुळे मूल एकटं पडणं, त्याच्यामुळे मग एकटं राहिल्यावरती नको ते विचार डोक्यामध्ये येणं, याच्यामुळे पण मानसिक आजार खूप जास्ती वाढताना दिसून येतात. सो पॅरेंटिंगसाठी तुम्ही पॅरेंट्सला काही सजेशन देता मुलांच्या मेंटल हेल्थसाठी आणि त्यांच्या स्वतःच्या रिलेशनमध्ये पण मेंटल हेल्थसाठी? सो पॅरेंटिंगसाठी जर बघायला गेलं, तर मुलांना क्वालिटी टाईम देणं खूप गरजेचं आहे आणि त्याचबरोबर स्वतःची हेल्थ जपणं गरजेचं आहे. जसं मुलांचं भविष्य तुम्हाला घडवायचं आहे, त्यावेळी तुम्ही तंदुरुस्त असाल, तर तुम्ही मुलांचं भविष्य घडवू शकता. म्हणजे त्यांनी योग्य आहार घेणं गरजेचं आहे. कारण की बेसिकली हे आपलं ॲसेट आहे. शरीर हेच आपलं ॲसेट आहे. जर ते व्यवस्थित असेल, तर आपण गोष्टी कमवू शकतो. 4 पैसे जास्ती कमवू शकतो. सो त्याच्यासाठी मुलांसोबत तुम्ही स्वतःही थोडंसं एक्सरसाइज करणं, हेल्दी कम्युनिकेशन हसबंड वाईफमध्ये ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मेडिटेशन, योगा या गोष्टी केल्याने स्वतःही हेल्दी राहतील. मुलांना क्वालिटी टाईम देणं गरजेचं आहे. क्वालिटी टाईममध्ये तुम्ही त्यांच्यासोबत कम्युनिकेशन वाढवणं गरजेचं आहे. सो याने मेंटल हेल्थला जे काही सफर व्हावं लागतंय, ते कंपॅरेटिव्हली कमी होईल. ओके मॅडम, पी-सी-ओ-डी आणि पी-सी-ओ-एस हे स्ट्रेसमुळे होतं असं मी ऐकलं, तर हे खरं आहे का? हो, हे खरं आहे. पी-सी-ओ-डी, पी-सी-ओ-एस हा मुलींमध्ये खूप जास्ती प्रमाणात दिसून येतो. कारण की स्ट्रेस हा खूप मोठा रोल प्ले करतो. जसं की मुलींना पिरियड्स, त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स होणं आणि हार्मोनल इम्बॅलन्स कधी होतात, जेव्हा आपण खूप जास्ती स्ट्रेस घेतो गोष्टींचा. म्हणजे अतिविचार करणं, ओव्हर थिंकिंग होणं, त्यामुळे मग व्यवस्थित खाणं-पिणं नाहीये. निगेटिव्हिटी वाढल्यामुळे बॉडीमध्ये खूप जास्ती चेंजेस होतात आणि बॉडीमध्ये चेंजेस झाल्यावर सगळ्यात आधी परिणाम होतो तो पिरियड सायकलवरती. मग त्याच्यामुळे पिरियड डिले होणं असेल किंवा योग्य फ्लो न जाणं असेल, या सगळ्या गोष्टींमुळे पी-सी-ओ-डी होणं, खूप जास्ती वेट गेन होणं, स्ट्रेसमुळे काही मुली खूप जास्ती खातात आणि हेल्दी फूड जास्ती खाल्ले जात नाही, जंक फूड जास्ती खाल्ले जातात. त्यामुळे बॉडीमध्ये खूप चेंजेस होतात, वेट गेन होतं. वेट गेन झाल्यामुळे पिरियड सायकलवरती त्याचबरोबर पी-सी-ओ-डी, पी-सी-ओ-एस यांसारखे आजार खूप जास्ती उद्भवतात असं दिसून येतं. तर मॅडम, जाता-जाता आपल्या सर्व प्रेक्षकांना आणि सर्व लोकांना तुम्ही मेंटल हेल्थविषयी काय सल्ला द्याल? ओके. मी म्हणेल मेंटल हेल्थ जपणं ही काळाची गरज आहे आजकालच्या जनरेशनला. कारण की पुढे जाऊन हे आजार खूप जास्ती वाढताना दिसून येणार आहेत. सो तुम्ही तुमच्या मेंटल हेल्थची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता काळजी घेणं म्हणजे काय करणं? तर बेसिकली हेल्दी रुटीन ठेवणं, कम्युनिकेशन वाढवणं, त्याचबरोबर मेडिटेशन, योगा या गोष्टींकडे जास्ती फोकस करणं आणि त्याचबरोबर आणखी एक मी सल्ला हा देईल, की बुक्स रीड करणं. स्वतःवरती जास्ती फोकस करणं. या गोष्टींकडे लक्ष दिलं, तर कंपॅरेटिव्हली मेंटली जे काही सफर व्हायचंय किंवा मानसिकरित्या जे काही तुम्ही सफर होणार आहात, त्या गोष्टी थोड्या कमी होतील आणि तुम्ही तुमची लाईफ हेल्दी जगू शकाल. त्याचबरोबर क्वालिटी ऑफ लाईफ जगू शकाल. ओके. धन्यवाद मॅडम, तुम्ही आलात त्यासाठी. थँक यू. सो अशा पद्धतीने तुम्हालाही जर सायकॉलॉजिकल काही प्रॉब्लेम्स असतील, तर तुम्ही त्यामधून कशा पद्धतीने बाहेर पडू शकता, याची पूर्ण माहिती तुम्हाला मिळालेली असेल. सो अशाच पद्धतीने वेगवेगळे पॉडकास्ट आणि वेगवेगळे इंटरव्ह्यूज तुम्हाला जर बघायचे असतील, तर आपल्या वलय पॉडकास्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि